माझा आज पहिला इंटरव्ह्यू आयुष्यात. पहिला गोष्ट म्हणजे, आणि तो पण आशिषने घेतला. आशिष युट्यूबर्सचे म्हणजे चांगल्या जे आपल्या टॉप लेवलचे आहेत त्यांचे घेतले त्याने. मी जसा चांगला आहे असं दाखवतो, तसं वाईट तर मी कधीच दाखवणार नाही. सवय माणसात राहायला लागलो, चांगले कपडे घालायला लागलो. आधीचा प्रमोद म्हणशील तर उदाहरणार्थ मी ऑफिसमध्ये जाणार पण बसणार, पगार देणार आहे मला, अजिबात नाही, काम करायला पाहिजे. तसंच आहे ना, आपण ज्यांना निवडून दिलंय त्या लोकांनी निवडून खुर्च्या जाऊन नुसते अडवल्या आणि कामच केलं नाही. तर त्यांना सांगायला तर पाहिजे, बाबा तुम्हाला बसवलंय तर आम्हीच बसवलंय, काम पण करा. ते काय तेवढं सांगायचं धारिष्ट ठेवलं पाहिजे. प्रसाद गावडे बाबा सामान्य माणूस मी त्याला मानतच नाही. तो खरं खूप हिंमत लागते बोलायचं, त्या व्यतिरिक्त कृती करायची. आम्ही फक्त बोल घेऊन येत, आम्ही ऍटलीस्ट बोलतो. जेव्हा आईचा माझा जो व्हिडिओ पहिला चालला त्यावेळी मला हुरूप पण आला. हा मोदक आणि लोकांनी अक्षरशः 7 समुद्र पार तो व्हिडिओ बघितला. जे आयुष्य मिळालंय ना ते एवढं त्याचं म्हणाल तर सोनं करायला शिका. मग ते कसं कराल, जी काही गोष्ट करतात ती प्रामाणिकपणे करा. त्यामुळे आजचा दिवस जगा, एकदम म्हणाल तर मजेत जगा. म्हणून माझ्या डोक्यात पहिला आली काय माहितीये काय, कसं काय मजेत ना. नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण युट्यूब चॅनल मध्ये मी आशिष नागळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपण कोकणातील प्रत्येक युट्यूबर्सना भेटतोय, त्यांच्या चॅनल विषयी माहिती घेतोय, प्लस म्हणजे ते स्वतः कसे आहेत तर त्यांच्याबद्दल माहिती घेतोय. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर युट्यूबर्सना भेटलोय. सुनील माळी असून देत, त्याच्यानंतर पराग दादा असून देत, लकी दादा असून देत, अमोल, सर्वांना भेटलोय. असा नमस्कार करतो, तुमची मुंबई तुम्हाला लाभो, आम्हाला गरज नाही. खूप फील झालं त्यावेळी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेटतोय प्रमोद दादा, जे प्रमोद कसवनकर. कसं काय मजेत नाही युट्यूब चॅनल आहे, आणि यांच्या युट्यूब चॅनल बद्दल सांगायचं झालं तर म्हणजे आउट ऑफ द बॉक्स, म्हणजे आम्ही देखील तो विचार करू शकत नाही तसे. म्हणजे एक अँटिक असे कंटेंट असतात, म्हणजे कंटेंट आपल्या कोकणातलेच असतात. त्याच्यानंतर ज्या कोकणात घडणाऱ्या गोष्टी असतात त्याच्यावर एक भाष्य करणारा, त्याच्यावर एक संदेश देणारे असे व्हिडिओ असतात त्यांचे, अतिशय सुंदर असतात. म्हणजे कोणीही विचार करू शकत नाही. सध्या यांच्या चॅनलवर 18,000 ना, 18,900 म्हणजे हो 18 ते 19,000 सबस्क्रायबर्स आहेत. आणि यांचं युट्यूब चॅनल आम्ही आधीपासून फॉलो करतोय. म्हणजे ज्यावेळी आमचं युट्यूब चॅनल ओपन केलेलं नव्हतं त्याच्या आधीपासून आम्ही प्रमोद दादाचे चॅनल फॉलो करतोय. आणि प्रमोद दादाच्या काही व्हिडिओमधूनच आम्ही प्रेरणा घेऊन सेम त्याच कन्सेप्टचे आम्ही व्हिडिओ बनवलेले आहेत. उदाहरणार्थ मुंबई गोवा हायवे यांची पहिली व्हिडिओ आम्ही प्रमोद दादांची बघितलेली, आणि आता आम्हाला त्याच सिरीजला एकदम भरपूर असा चांगला रिस्पॉन्स मिळतोय. ही प्रमोद दादाची आयडिया होती. त्यांनी मुंबई गोवा हायवेची कंडिशन दाखवलेली. त्यावेळी 11,000 व्ह्यू होते त्या व्हिडिओला, आम्ही बघितलेले त्यावेळी सगळ्यात पहिला. हो, आणि सर्वेश हा मोठा फॅन आहे, म्हणजे माझा जो पार्टनर आहे सुवर्ण कोकणचा. त्याच्यानंतर माझा मित्र प्रथमेश चव्हाण देखील आहे ना, ते देखील तुमचे व्हिडिओ बघतो, त्याने देखील सबस्क्राईब केलेलं आहे. आता हल्लीच 7/12 हॉटेलची जी व्हिडिओ तुम्ही बनवलेत ना ती देखील मला त्याने सांगितली. नंतर मग मी कसा, माझा सुवर्ण कोकणचा एक फोन वेगळा आहे आणि पर्सनलला वेगळा आहे माझा, त्यामुळे मग तिकडे जाऊन मग मी ती व्हिडिओ बघितली 7/12ची. तर आम्ही देखील नक्की भेट देणार आहोत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रमोद दादाच्या चॅनल विषयी, प्रमोद दादा विषयी सर्व माहिती घेणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर प्रमोद दादा, सर्वप्रथम सुवर्ण कोकण युट्यूब चॅनलवर तुझं स्वागत आहे. खूप खूप आभारी आहे. म्हणजे तुम्ही म्हणजे ऍक्च्युअल बघायला गेलात ना, म्हणजे एवढं मोठं समजतं, पण मी लिटरली मला अजूनपर्यंत मला कळलंच नाही की मी कधी चॅनल चालू केला, कधी एवढे सबस्क्रायबर झाले. कारण का ही माझी अपेक्षा पण नव्हती चॅनल कडनं की एवढं मला म्हणजे त्याच्यामध्ये सबस्क्रायबर वाढतील. ह्याच्याही पुढेही सबस्क्रायबर काउंट मी करतच नाही. मी फक्त पहिला काय बघतोय की सॅटिस्फॅक्शन. आपण जर जे व्हिडिओ करतोय ना, जे व्हिडिओ करताना आपण जे व्हिडिओ करतोय त्याच्यात आपल्याला आपण काय काय दाखवतोय समाजाला, थोडक्यात काय आपण माहिती देतोय का, पहिला म्हणजे राईट. दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण जे त्याच्या व्यतिरिक्त जी माहिती देतोय ती जेन्युइन देतोय का, बरोबर. आणि तो एक मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट. आणि तिसरं म्हणशील तर की ह्याने केलं त्याने केलं असं नाहीये. आपल्याला शेवटी कसं माहितीये, शेवटी तुम्ही ज्यावेळी काहीतरी युजफुल कंटेंट देणार ना, मग ते काही असून दे, एखाद्याला ते गरजेचं आहे त्यावेळी तो बघणार आहे तो तुझा व्हिडिओ. बरोबर आहे ना. तर अशा पद्धतीने मी पण जे आता जे युट्यूबर ज्यांचे चॅनल बघतो त्याच्यामध्ये मला उदाहरणार्थ मला गावी जायचं तर पटकन काय करतो, आता काय कंडिशन आहे, मुंबई गोवा हायवेची कंडिशन, ते मी अशा पद्धतीने मला सुचत जातात. मी आता बागेचं मोस्टली मी बागेतच असतो जास्त करून इकडे गावाला. नंतर तू बघतोयस आपली झाडांवरचं म्हणशील तर जे एक रिलेशनच वेगळं आहे. कारण मी येतो गावाला त्या दृष्टिकोनानेच की मला
झाडामध्ये म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त ह्या निसर्गामध्ये जे मला जे सुख मिळतं ना ते मुंबईत नाही मिळत आहे मला. त्यासाठी माझे उठसूट पळ म्हणतात ना पळ काढतो मी मुंबईत. त्याच्यात बऱ्याच जण कंप्लेंट पण आहेत मी का सारखा इकडे येतोय जातो. बरेच युट्यूबर म्हणजे आहेत त्या व्यतिरिक्त बरेचसे आपले सबस्क्रायबर आहेत ते म्हणतात तुम्ही मुंबईला असता किती आणि गावाला असता किती. असतो आम्ही मुंबईलाच जास्त करून, पण गावाला मुलांना सुट्टी पडली तर माझ्या पाठी हे जे आपण जे केलंय ते मुलांनी पण करावं माझी खरोखर मनापासूनची इच्छा आहे. आणि त्यासाठी म्हणून त्यांना ते आवड निर्माण व्हावी किंवा त्याच्या व्यतिरिक्त त्यांना आवड पण वेळेतच झाली पाहिजे. तुमच्या शिकायचं वय असतं त्या वयातच तुम्ही चांगल्या पद्धतीने आणि मुलांना शिकू शकता. एकदा वय निघून गेलं तर नाही. म्हणजे हे पण शिक्षणच आहे ना. हे पण शिक्षण आहे. प्रत्येक गोष्टामध्ये तुम्हाला शिकायला मिळत असतं. हे पण ह्याच्यातनं उलट तुम्ही जे ह्या निसर्गामध्ये जे शिकता ना ते तुम्ही शाळेच्या भिंतीमध्ये इमारतीमध्ये अजिबात शिकत नाही. नक्की शिकत नाही. आणि किती जण आहेत अशा असं नाही म्हणत आहे मी शिक्षण श्रेष्ठ नाही. शिक्षण श्रेष्ठच आहे. शिक्षणाने माणसाला म्हणतात शिस्त लागते. त्याच्या व्यतिरिक्त शिक्षणाने तुम्हाला आज कीर्ती मिळते. पण हे जे तुम्हाला शिकवतं ना ह्याच्यातनं तुम्हाला खरं सांगायचं तर एक प्रॅक्टिकल नॉलेज. आणि प्रॅक्टिकल नॉलेज नाही मेन खरं काय गरज काय आपली भूक. बरोबर. आज जर शेतकरी नसेल ना तर तुम्ही कॉम्प्युटर आणि पेपर नाही खाऊ शकत, नोटा नाही खाऊ शकत. बरोबर. कळलं की नाही. फळं मिळतायत, फुलं मिळतायत, तुम्हाला अन्नधान्य मिळतंय शेतकऱ्यामुळे मिळतंय. बरोबर नाही. आणि त्याच्यासाठी म्हणून प्रत्येकाने तर माझ्या म्हणतो माझा मुलगा जर उद्या शेतकरी बनला ना मी धन्य म्हणतो ना मी धन्य झालो. तप्प सांगतो शेतकरी पण उत्तम प्रतीचा शेतकरी झाला पाहिजे. कळलं की नाही. ज्या आताच्या शेतकऱ्यांना ज्या आता अडचणी येत आहेत काय येत आहेत ते काय येत आहेत कुठेतरी त्यांचं म्हणाल तर काहीतरी गणित चुकतं रे. तर तसं माझ्या मुलांना माझी इच्छा आहे नक्कीच ऍग्रिकल्चरल काहीतरी करावं आणि ते निर्माण व्हावी ना आवड म्हणून मी झटते बाकी काही नाही. म्हणून तुम्ही म्हणजे प्रत्येक गावाला वगैरे येत. आणि ऍक्च्युली कसे म्हणजे जेवढे ना युट्यूबर्स आहेत ना त्यांना गावाविषयी कोकणाविषयी भरपूर प्रेम आहे. आणि अशीच माणसं हे सगळे व्हिडिओ बनवत आहेत आणि त्याच कंटेंटचे सगळे व्हिडिओ वगैरे चालू आहे. तर आता दुसरा प्रश्न. आता बहुतेक युट्यूबर्सच्या आपण म्हणजे चॅनलचं नाव वगैरे बघितलं ना तर ते त्यांच्या स्वतःच्या नावाने ठेवतात किंवा कोकणच्या वगैरे नावाने. तुमचं एकमेव असं मी युट्यूब चॅनल बघितलं की कसं काय मजेत ना म्हणजे जो आपण रेग्युलर आपुलकीने असा प्रश्न विचारतो ना तर हे युनिक नाव तुम्हाला कसं सुचलं आणि याची सुरुवात कशी झाली म्हणजे तुमच्या युट्यूब चॅनलची. हे बघ मी ऍक्च्युअल चालू केलेला चॅनल ना तो केलेला माझ्या मुलं आहेत ना जी आता माझी अशी मुलं भरभर मोठी होत आहेत तर त्यांचं लहानपण कुठेतरी संग्रहित करायचं. त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्या बरोबर जे मी आता जे म्हणाल तर क्षण जे आता माझे आता मी घालवतोय जे सुखद क्षण आहेत ते मला कुठेतरी ना एक संग्रहित करायची इच्छा होती. पण ते संग्रहित करायचं तर किती ठेवणार. माझ्याकडे आताच्या घडीला 3 हार्ड डिस्क आहेत ना व्हिडिओज आहेत. 3 हार्ड डिस्क तीन हार्ड डिस्क. त्याच्यामध्ये एक आहे 100 GB ची एक 500 GB ची आहे आणि एक असेल समवेअर अबाउट 1 TB ची असेल. ते 1 TB ची अजून पूर्ण नाही झाले पण होईल आता लवकर. आणि मी प्रत्येक गोष्ट मुलांनी काय केली काय मजा करतायत रेकॉर्ड करत राहतो प्रत्येक गोष्ट. पण मग मी बोललो हे याच्यामध्ये थोडस क्वालिटी चांगलं आणि म्हणजे आपण जे ट्रॅव्हलिंग करतोय माझ्याकडे सगळे व्हिडिओचे बॅकअप त्याच्यात आहेतच. पण मग ते सगळंच आपण नाही टाकू शकत आणि मग सगळंच आपण पूर्ण प्लेबॅक पण करून बघू नाही शकत. ते मोजकं काहीतरी पाहिजे म्हणून मी खरं युट्यूब चॅनलचं मला तर सुरुवात झाली. ओके. त्यात पण मी मुलीचा पहिला चॅनल चालू केलेला पण तिला कुठेतरी अभ्यासाला बर्डन व्हायला लागलं. आर्टशी रिलेटेड तिचा मी एक चॅनल चालू केलेला आर्ट किड्स वर आणि त्याच्यामुळे मग नंतर मग तो आम्ही बंद केला. पण त्यावेळी मला काय युट्यूबचं खरंच कळलं की बाबा काय एडिटिंग असतं काय शूटिंग असतं आणि व्हिडिओज बघितले. मी म्हटलं हे खूप छान आहे. हा एक माध्यम आहे की आपण कधी आपल्याला पाहिजे तर आपण पण बघू शकतो. आणि त्या व्यतिरिक्त आपण जे फिरतोय ना की कुठेतरी लोकांना कळलं पाहिजे की नुसता पैसा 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 किंवा नुसतं म्हणाल तर श्रम श्रम श्रम. आणि काय आलंय एक कन्सेप्ट आहे ज्या मी त्या कन्सेप्ट मध्ये मी भरकटलेलो की काय रॅट रेस म्हणजे उंदराची शर्यत आहे. प्रत्येक जण काय करतोय माहितीये की त्याने गाडी घेतली मला गाडी घ्यायची. त्याने 40 इंचचा टीव्ही घेतला मला 40 इंचचा टीव्ही घ्यायचा. तो 2 BHK मध्ये राहतोय मी 3 BHK नाही तर 2 BHK मध्ये तरी जाणार. ही रॅट रेस चालू आहे. त्यांनी प्रत्येक जण काय करतोय मला कोणतरी ग्रेट म्हणायला पाहिजे. मला कधी म्हणतो सगळं छॅक मॅक टकाटक राहतोय खर्च होतोय. 4 आण्याची कोंबडी 12 आण्याचा मसाला ही गत सगळ्यांची आहे. प्रत्येक जण म्हणतात ना
ही म्हण होती पूर्वी की ऋण काढून सण साजरे करू नये. आज आज बरोबर असं आलं की ऋण काढा पण पहिला सण साजरा करा. तुम्ही सण साजरा करत नाही ना तर तुम्ही कुठल्या तरी वेगळ्या प्लॅन्ट वरचे आहेत. बरोबर. असं झालेलं डाऊन मार्केट. हा तुम्ही डाऊन मार्केट. हे ऍक्च्युली सगळ्यांच्या डोक्यात आलेले कन्सेप्ट आहेत आणि त्याच्यामुळे माणसाचं झालं काय की आजचा वर्तमान आहे ना तुम्ही एवढा भयानक घालवणार आहेत ना त्याच्यामुळे भविष्य तुमचं भयानक होणार आहे. खरं सांगू. आणि काही जण तर अशी पण आहेत की भविष्यासाठी आजचं वर्तमान बिघडवत आहे. म्हणजे काय वर्तमान बिघडवत आहेत म्हणजे एवढं साठवून ठेवताय उद्या मला पाहिजे. आज काय करताय तुम्ही? आज जगा ना. उद्याची माहिती आहे तुम्ही काय करणार आहात. उद्याची तुमच्या थोडक्यात काय उद्याचा दिवस कोण बघणार आहे कोणालाच माहिती नाही. त्यामुळे आजचा दिवस जगा एकदम म्हणाल तर मजेत जगा. म्हणून माझ्या डोक्यात पहिला आली काय माहितीये काय कसं काय मजेत ना म्हणजे काय मजेत राहा. बरोबर. मजा म्हणजे काय नुसती मजा तुम्ही आनंदात राहा. म्हणून मी एक ते आणि आपण बघितलं भेटल्यानंतर पण कसं पण काय विचारतो पहिला असं बरं आहेस ना कसं मजेत आहेस ना. बरोबर आहे ना. त्यामुळे माझ्या डोक्यात आलं आपण चॅनलचं पण नाव असंच ठेवायचं की लोकांना कुठेतरी वाटलं पाहिजे हा चॅनल म्हणजे फक्त मी सांगतो निव्वळ मजा घ्या माझ्या व्हिडिओची आणि त्याच्यामधनं काहीतरी तुम्हाला नेहमीच काहीतरी मेसेज जाणार प्रयत्न करतो मी. आणि माझ्या व्हिडिओच्या तुम्ही हेडिंग्स पण बघशील ना तर मी वेगळेच ठेवतो म्हणजे एक युनिकच असतात. म्हणजे असं मी कोणाचं पण युट्यूब चॅनल बघितलं ना कारण रेग्युलर अशा क्लिक बाईट वगैरे आपण हे करतो देतो पण तुमच्या चॅनलचं एक बघितलं ना म्हणजे वेगळाच की त्याच्यातून एक काहीतरी एक मेसेज संदेश कुठेतरी मी स्टोरीचा प्रयत्न करतो. स्टोरी बिल्ड करायचा की बिल्ड करायचं हे आपल्या आयुष्यामध्ये नसतं. आता तू बाहेर पडलास आता मी एक मजा नाही करत आहे. मी तुझ्या हा मुद्दा म्हणून मला माझ्या एक तर चॅनलवरनं जाणारच आहे. तुझे पण व्ह्युअर्स आहेत. मला खरोखर काही काही गोष्टी आहेत ना शोकांतिका चालल्यात आपल्या कोकणामधल्या त्या सांगायच्यात. आपला कणकवलीचा रस्ता आता ह्याचा पूर्ण आपला सिंधुदुर्गातला रस्ता झाला. आपल्या कणकवलीचा नाईटचा पेट्रोल पंप आहे ना बरोबर आहे उभादेव तिथे तो रस्ता बंद होतो नॅरो होतो आणि त्याच्यानंतर तो पुढे परत कनेक्ट केला जातो. ते जाणवली तिकडे आठवड्याचे कमीत कमी 4-5 ऍक्सिडेंट होतातच नक्की. हा पण विषय आहे ना हा मी मुंबई गोवा आता मी जस्ट आता कुडाळ ते नांदगाव जी सिरीज काढली ना त्याच्यामध्ये पण हा विषय मांडलेला म्हणजे हेच आपल्याला गरज आहे. नुसतं तुम्ही निसर्ग आणि हे दाखवताय किंवा काय करताय प्रॉब्लेम्स पण आहेत ना ते पोहोचले पाहिजे तरी लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. म्हणजे काय उद्या कोणतरी तिथून जो प्रवास करणार असेल तो कोकणातला नसेल तो कुठेतरी अलर्ट होईल येताना इकडे कारण का तो जो ब्रिजवर येणारी गाडी तेवढी फुल स्पीड मध्ये येते आणि तिकडून येणारी फेज मध्ये फुल स्पीड मध्ये येते आणि नंतर काय होतं अचानक कळतो की रस्ता इकडे फक्त डायव्हर्जन केलाय पण पूर्ण आपल्या सिंधुदुर्गामध्ये सिंगल डायव्हर्जन आज येते पूर्ण सिंधुदुर्ग पण आहे. आणि अजून पण आम्ही याच व्हिडिओमध्ये कुडाळ आपण पंदूर तिटा सोडला ना की सेम कंडिशन आहे म्हणजे डबल लेन ब्रिज क्रॉस करून आणि पुढे एकदम सिंगल लेन मधला रस्ताच नाही झालाय. तरळ्यामध्ये पण सेम. आणि ह्या ज्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना आपल्याला म्हणजे असं एक सिम्पल वाटतात पण ऍक्सिडेंट त्याच्यावर झालेले आहेत आणि झालेलं म्हणजे इकडे रोजचं होत आहे ते झालं. आता ह्याचा मुद्दा काय कळीचा मुद्दा की बाबा ह्या ऍक्सिडेंट झालेच पण त्या व्यतिरिक्त त्या फेजला जे कोण व्यापारी आहेत आता तो NH66 व्हिडिओ बनवलेला त्या मुलाने अक्षरशः या लॉकडाऊन मध्ये धंदा चालू केला. एवढं त्याला ग्रेट आहे तो म्हणजे त्याची हिमतीची दाद द्यायला पाहिजे. पण आज त्याला गिराईक त्या मनाने जसं आहे जेमतेम तो खर्च काढतोय पण त्याला केवढाच रिस्पॉन्स मिळायला पाहिजे होता. त्याची जी थीम आहे ना प्रत्येकाने त्या NH66 हॉटेलमध्ये जा तुम्ही त्याची जी मेहनत बघा थीम आणि जेवणाची पण टेस्ट आहे ना. मी त्याचा व्हिडिओ केलाय तो पण नक्की बघा व्हिडिओ कारण ऍक्च्युली इन्स्पिरेशनल आहे तो मुलगा म्हणाल तर त्याच्याकडनं त्याचे वडील पण तेवढेच इन्स्पिरेशनल. म्हणजे त्यांनी लॉकडाऊन मध्ये शांत बसून नाही राहिले ते काहीतरी ऑप्शन शोधून त्यांनी ते एक थीम वरून हॉटेल चालू केलं होतं ते सगळं बंद पडलेलं जे चांगला कामाला होता एंग्री क्रूजवर होता कामाला त्याची नोकरी गेली तर तो मुंबईतला मुलगा गावाला येऊन आणि एवढं मोठं डेअरिंग करायचं ग्रेट आहे. आणि आपले कोकणातलीच माणसं आहेत हा अगदी. आणि ते अशा लोकांचे जर धंदे जर अशा बंद रस्त्यामुळे होत नसेल तर काय उपयोग आहे. आणि मी सरळ भाष्य करतो की बाबा आपल्या कोकणातले राजकारणी जे कोण आहेत ज्यांना कोणाला जमण्यासारखं झेपण्यासारखं आहे ज्याच्यात ताकद आहे त्यांनी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा. बाकी काही जास्त करू नये कारण कशा आहेत ना ह्या गोष्टी आहेत त्यांना होऊ शकतात. कारण पेमेंट जर तुम्ही जागेवाल्यांचं केलात ना तर तो रस्ता चालू होणार आहे. रस्त्याचं पेमेंट करा लोकांचे जीव वाचवा आणि तिकडे जे म्हणतात कणकवली वासियांचं कणकवलीकरांचं आणि इकडे कोकण बघायला येणाऱ्यांचं जीवन सुखकर करा. जास्त अपेक्षा नाही करत बाकी काय. प्रमोद दादा आपण तर आता तुमच्या चॅनल विषयी माहिती घेतलीत त्याच्यानंतर तुमच्या सुरुवातीबद्दल देखील माहिती घेतली.
आपण प्रत्येकाला बघतो, म्हणजे प्रत्येक जो युट्यूबर असतो ना तो ऑन स्क्रीन आपण व्हिडिओ मध्ये बघतो, पण ऑफ स्क्रीन त्याची कंडिशन अशी वेगळी असते. तर मी तुम्हाला तो प्रश्न विचारतोय की ऑफ स्क्रीन प्रमोद दादा कसा आहे, म्हणजे आवडीनिवडी काय आहे, त्याच्यानंतर अशा चांगल्या वाईट गोष्टी. तसं चांगल्याला वाईट आणि वाईट मध्ये सगळं चांगलं असतं. लक्षात घे, मी जसा चांगला आहे असं दाखवतो, तसं वाईट तर मी कधीच दाखवणार नाही, सवय आणि सांगणार पण नाही, किती कोण म्हणलं तरी सांगणार नाही. पण कसं आहे माहितीये की वेळेनुसार माणसाने वागायला शिकलं पाहिजे. नुसतं गोड असून पण चालत नाही, थोडं कठोर पण असायला लागतं. जिथे जशी गरज आहे तसं माणसाने वागलं पाहिजे. हा तर साधा सोपा म्हणशील तर विषय. आणि त्या व्यतिरिक्त म्हणशील तर बऱ्याच गोष्टी आयुष्यात घडून गेल्या, त्या गोष्टींनी बरंच शिकवलं. म्हणशील तर प्रचंड संकट आलेली, ती सगळी संकट म्हणजे तर देवाच्या कृपेने, घरातल्यांच्या म्हणाल तर मेहनतीने आणि आजूबाजूला जी कोण लोक आहेत जे आपल्याला प्रेम करतात त्यांच्या आशीर्वादाने आपण ती संकट परतवून लावली म्हणायला हरकत नाही अगदी. आणि त्या संकटानंतर मग मला खरं म्हणजे म्हणतात आयुष्यात 2017 साली माझ्याकडे टर्निंग पॉइंट होता की त्याच्यानंतर मला खरंच कळलं की किती महत्वाचं आहे आपलं आयुष्य, किती महत्वाचं आहे खूप. आणि त्याच्यात आपण म्हणाल तर आणि ऍक्च्युअल सांगतो तुला, खरं आयुष्याचे गमक काय असणार ते मला कळलं. म्हणजे जो श्वास आहे ना आपला खूप महत्वाचा आहे, आपण घेत असतो सोडत असतो, त्याची किंमत आपल्याला नाहीये. पण एकदा नाक बंद करून फक्त तू मला ना 1 मिनिट भरपूर जाईल, जीव जाईल त्याच्यात, 30 सेकंद दाखवून मग तुला कळलं ती श्वासाची किंमत काय. म्हणजे श्वासाची किंमत करायला शिका. जे आयुष्य मिळालंय ना ते एवढं त्याचं म्हणाल तर सोनं करायला शिका. मग ते कसं कराल, जी काही गोष्ट करतात ती प्रामाणिकपणे करा. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही एखादी गोष्ट जर करायला घेतली तर त्याचा पिच्छा सोडू नका. बरोबर. आणि जर तुम्हाला वाटतंय आपलं मन आहे ना हे नेहमी आपल्याला सगळ्यात मार्गदर्शन करत असतं, हे जे मी करतोय ते मी योग्य करतोय का, मनाला पहिला विचारायचं. बरोबर म्हणतात ना. आणि अशी मन पण आहे, म्हणतात ना ऐकावे जनाचं आणि करावे मनाचं. अगदी सपशेल खरी मन आहे. जे तुला मनाला जेव्हा वाटतं ना बाबा मी हे करतोय ना, तर हे करताना मी जे गोष्ट करणार आहे त्याने मला किती फायदा होणार आहे आणि मी केल्यानंतर लोकांना किती तोटा होणार आहे. बरोबर. ज्यावेळी तू लोकांच्या फायद्यासाठी म्हणून जी एखादी गोष्ट करतोस ना ती नक्की सक्सेसफुल होते. हो नक्कीच, नक्की सक्सेसफुल. आपला युट्यूब चॅनल आहे ना, आता किती जणांना फायदा होतो तुला कल्पना पण नसेल. आता फिरायला कोकणात फिरायला येणारी बघणार काय ते, आता युट्यूब असं साधन झालंय. आता मालवणात कुठल्या ठिकाण आहेत, मग प्रगत लोके, मग कोण बाबा लकी, मग कोण आपला पराग, म्हणजे त्या व्यतिरिक्त पण आपले एस फॉर सतीश, कोकणकर अविनाश, त्याच्यानंतर आपला आहे रे कोकण संस्कृतीचे आपले, तो एक ग्रेट आहे रे खरं. मला खरोखर तो माणूस आवडतो. त्याचे चॅनल बघून आणि ह्या लोकांचे बघून आम्ही, जसं तू म्हणतोयस ना प्रत्येकाने कसं असतं त्यांना बघून, आणि शेवटी आपण काय बघतो, शेवटी कुठेतरी हा आपल्याला फॉलोअर्स मिळत आहेत, कोणतरी ओळखतं, एक आपली ओळख निर्माण होते, त्याचा आनंद पण असतो. आणि लोक खूप प्रेम करतात, भरपूर. बरेच तुला हेटर्स पण भेटतात. हे बघ काय असतं, शेवटी ईर्ष्या ही माणसाला अशी म्हणतात ते आपल्याला त्याच्यावरच कंट्रोल करता आलं. आणि ते सोपं नसतं, सगळ्यांना जमणारं नसतं. आणि त्याच्यामुळे तुझं त्याच्यातनं यश पाठीपुढे होतं. जर तुम्ही दुसऱ्यांवर ईर्ष्या न करता त्यांच्यावर जर प्रेम करायला शिकला ना, अगदी निघून म्हणजे ना तसं निर्मळ नितळ प्रेम करा, जे समोर तुमच्या येईल ना ते नक्कीच चांगलं येईल. जेवढी तुम्ही म्हणतात ना, हा नियम आहे रे की तुम्ही रिस्पेक्ट दिलात तर रिस्पेक्ट मिळतो, तसं जर तुम्ही प्रेम कराल ना तर प्रेम मिळणार आहे. नाहीतर तुम्हाला तुम्ही जसं तुम्ही दुसऱ्यावर जर चिडचिड करता, दुसऱ्याचा कुठेतरी म्हणतात ना की राग कराल किंवा ह्याचं कसं चांगलं होतं, ह्याला कशी व्ह्यूज मिळाली, त्याला व्ह्यूज मिळाले कारण काय माहितीये, त्याने काहीतरी खरोखर त्या भावनेने केलेलं. आता साधा मित्र तो आपला एक व्हिडिओ आता हिट झाला ह्याचा, अमोल सावंत, तो व्हिडिओ अगदी त्या मुलाला त्याने, आज तो मुला हिरो झाला. आता माहिती नाही तो भविष्यात काय करेल, त्याच्या शिक्षणावर जोर देईल काय करेल, पण त्याच्याकडे त्याला पण मुलाला कळलं की माझ्याकडे जी कला आवाज काढायची त्याच्यात पण तो करिअर करू शकतो. नक्कीच नक्कीच. उद्या सांगता येत नाही तो मोठा मिमिक्री आर्टिस्ट होऊ शकतो. होईल होईल. म्हणजे ह्या गोष्टी अशा आहेत ना की त्याने अगदी आपसूक केला, त्याला कंटेंट पाहिजे होतं, पण कुठेतरी त्याच्या कंटेंट करताना की त्याचं कुठेतरी भावना पण होती की हा मुलगा फेमस व्हावा. त्याला फेमस करता करता आज अमोल सावंत फेमस झाला. थोडक्यात कसं आहे तेच ना की तुम्ही दुसऱ्याचं जेव्हा चांगलं करायला प्रयत्न करता ना, आपसूक तुमचं चांगलं होतं. नक्कीच. हो, एक एकदम चांगलं बेस्ट आहे, एकदम ओपिनियन आहे. तर आता जेव्हापासून तुम्ही युट्यूब चॅनल चालू केलंय ना,
अशी म्हणजे प्रत्येक म्हणजे आपण जेव्हा पहिलं युट्यूब चॅनल चालू करतो ना, व्ह्यूज म्हणजे आपले एकदम असे डाऊन असतात. बरोबर. आपला सबस्क्रायबर बेस नसतो. त्याच्यानंतर आपल्या व्हिडिओची म्हणजे क्वालिटी पण असते, पण आपण तेवढं अजून डेव्हलप झालेलो नसतो. पण अशी एखादी आपल्या चॅनलला ना मुवमेंट मिळते की ती व्हिडिओ चालले किंवा मागची व्हिडिओ कोणती चालली की आपला एकदम बूस्ट होत राहतं चॅनल. तर ती तुमच्या चॅनलची मुवमेंट कोणती होती? माझ्या चॅनलची मुवमेंट म्हणजे खरी सांगू तुला, माझ्या आईने जेव्हा गावाला असताना गणपतीला मोदक बनवले ना, त्यामुळे रेसिपी टाकली. तो माझा खरं 10,000 व्हिडिओ म्हणजे 10,000 त्या व्हिडिओला 10,000 व्ह्यूज जेव्हा मिळाले ना, त्यावेळी मला कळलं की लोकांना चांगल्या गोष्टी आवडतात. म्हणजे बरेचसे व्हिडिओ असे आहेत ना, उदाहरणार्थ माझा कणकवलीचा मासळी बाजार त्याचे 1 लाख व्ह्यूज झाले. त्याच्या व्यतिरिक्त वेंगुर्ल्याचा, त्याच्या आधी वेंगुर्ल्याचं मी एक ते हे टाकलेलं पर्यटन स्थळ टाकलेलं, एक तो खरं बंगला आहे तो सागर बंगला, त्याला 1 लाख व्ह्यूज झालेले. फारसे माझे असे व्हिडिओ नाहीत की लाखात, एक 3-4 व्हिडिओ असतील, 2-3-4 पण असतील, 2-3 व्हिडिओ असतील ती लाखाच्या व्ह्यूज मध्ये गेले, त्याच्यावर नाही गेले. तर त्यावेळी मला कळलं की चांगल्या पण गोष्टी आवडतात. म्हणजे कसं लिटरली सांगतो, अगदी मासळीचा व्हिडिओ टुकार व्हिडिओ म्हणतो मी काय दाखवलं मला माहिती नाही, लोकांना आवडलं. काय मग काय चालेल युट्यूब मध्ये सांगू नाही शकत. त्याच्या व्यतिरिक्त तो सागर बंगला, त्याच्यात पण मी सांगतो अक्षरशः मी शायनिंग जास्त मारले, केस बी उडवतोय, काय करतोय, त्याच्यात पण लोकांना काय आवडलं मला माहिती नाही. लोकेशन चांगलं आहे, नो डाऊट, सुंदर लोकेशन आहे आणि त्यामुळे कदाचित आवडला असावा, नो डाऊट. पण त्याचे किती व्हिडिओ आहेत पण असं काय नाही, पण तो चालला. माझ्याकडे मी एवढे चांगले चांगले कंटेंट देऊन करायचा प्रयत्न केले, ते चालले नाही. युट्यूब मध्ये काय चालेल काय माहिती नाही, पण काही चालतात चांगले कंटेंटचे पण चालतात. पण जेव्हा आईचा माझा जो व्हिडिओ पहिला चालला त्यावेळी मला हुरूप पण आला, हा मोदक, आणि लोकांनी अक्षरशः 7 समुद्रा पार तो व्हिडिओ बघितला आणि माझ्या आईकडे मोदक कसे करायचे त्यासाठी म्हणून रेसिपीज पण मागितल्या. त्या व्यतिरिक्त अजून एक व्हिडिओ पण स्पेशल केला मोदकाचे वेगवेगळे प्रकार, तोही खूप चांगला चालला. म्हणजे काय असतं की असे प्रत्येकाच्या युट्यूबवर आहेत ना 1-2 व्हिडिओ तरी हिट होतात आणि तुम्हाला ते कळलं पाहिजे की म्हणजे काय चालत, म्हणजे काय तुम्ही काय चांगलं देऊ शकता. आणि मग मी रेसिपीजचे पण आता पण मी काही रेसिपीजचे व्हिडिओ बनवून ठेवलेले आहेत, सुंदर एक्सक्लुझिव्ह रेसिपीज आहेत. आणि इव्हन माझा खादाड बत्तीशी म्हणून नाव सॉलिड होतं, खादाड बत्तीशी म्हणून माझा युट्यूब चॅनल होता, तोही मी बंद केला. कारण काय माझं एकच आहे की काय एकच करूया चांगलं. दुसरी गोष्ट म्हणजे आणि काय तो केलेला म्हणजे मी इव्हन हॉटेलचा पण व्यवसाय करून बघितला आहे. मला प्रयत्न माझ्या आईच्या रेसिपीज होत्या ना, त्या हॉटेलमध्ये मी ठेवायला सुरुवात केली. तो हॉटेलचा व्यवसाय कोरोनाच्या काळात हार्डली मी 1.5 वर्ष केला, 1 वर्ष केला असेल जेमतेम. आणि तो हार्डली कोरोनाच्या ह्या सगळ्या पहिल्या लॉकडाऊन मध्ये जो बंद झाला, मग मी तो मग नंतर आणि ते रिस्क पण फॅक्टर वाढली, बंद केला. आणि मी म्हणलं माझा आहे तोच मी व्यवसाय करतोय, मी छोटा व्यावसायिक आहे, त्याच्यामध्येच मी समाधानी आहे. आणि आपलं युट्यूब चॅनल म्हणशील तर एक आवड म्हणायला, जसं आपल्या मुलांचे म्हणजे माझी मुलं आहेत त्यांच्या बरोबरचे मी जे क्षण घालवतोय, त्यांचं जे लहानपणाचं म्हणशील तर ते रूप ते कॅमेऱ्यामध्ये संग्रहित करून ठेवतोय. त्यांच्या म्हणशील तर लीला म्हणतात ना लहान मुलांची, ते संग्रहित करतोय, मजा करतोय, थोडक्यात मजेत राहायचंय. तर आता ना मी आणि सर्व जेव्हा तुमचे व्हिडिओ बघतो ना आणि अदर युट्यूबर्सचे व्हिडिओ बघतो, प्रत्येक जणांचा असा काय माइंडसेट असतो की त्यांना कळत असतं की ही गोष्ट या कोकणामध्ये चुकीची होते, पण जास्त कोण असे ना आवाज उठवताना असे कोण आपल्याला भेटत नाही. त्यांच्यामधून काय ते एन्जॉयचा पार्ट जर वगळला तर तेवढंच फक्त दाखवतात. पण तुमचं असं चॅनल आहे किंवा आपण कोकणी रान माणूस वगैरे असं बघितलं तर हे जे असे एक रेअर युट्यूबर आहेत ना, ही आयडिया म्हणजे तुमच्याकडे कुठून येते? म्हणजे लोक बाकी काय करतात की काय जाऊन दे, होतंय जाते चालत राहते, कशी असते मनात भीती असते प्रत्येकाला, आपण जर बोललो तर काय होईल. बघ भीती तर मला पण वाटते, माणूस म्हणशील तर भीती आली त्याच्याबरोबर. पण काय माहितीये, घाबरून पण तुम्ही ऍटलीस्ट बोलायला तरी पाहिजे, बरोबर आहे. तुम्ही माणूस तर असेल तो ऍक्च्युअली ऍक्टिव्हिस्ट आहे. प्रसाद गावडे बाबा सामान्य माणूस मी त्याला मानतच नाही, तो खरं खूप हिंमत लागते बोलायचं, त्या व्यतिरिक्त कृती करायची. आम्ही फक्त बोल घेऊन येत, आम्ही ऍटलीस्ट बोलतो. काही लोकांचं म्हणतात ना, आता ते एक अक्षरशः एक गाणं आहे ऍक्च्युअली, ते मला कोण गातो, आंबा झालो असतो केळं झालो असतो, सलील कुलकर्णीचं गाणं आहे, सलील कुलकर्णीचं. मी म्हणजे ते ऐकलं असशील तर मला माहिती नाही. आंबा झालो असतो पण मी काय केळं झालो असतो, ते म्हणजे म्हणशील काय त्याने त्याच्यातनं ते गाणं ऐक. त्या गाण्यामध्ये कसं दाखवलंय माहितीये की माणसामधला जो म्हणशील ना गुण प्रत्येकात आहेत, पण ते गुण आहे ना समोर तुम्हाला दाखवणं ते कला आहे खरं सांगायचं.
कला आहे किंवा त्यासाठी धारिष्ट लागतं, एक हिंमत लागते, ते सगळ्यांकडे नाहीये. आणि त्याचे परिणाम काय होतील आपल्या युट्यूब चॅनलचे व्ह्यूज. मी तर खरं सांगू, मला आता बरेच जण, आजच मला एकाची कमेंट आली चांगल्याने सांगितली त्याने की तुमचे जर तुम्ही आठवड्याला एक व्हिडिओ टाकता अशा तुम्ही ग्रो होणार नाही. अरे राजा, ग्रो व्हायचं तर होईल, नाही तर नाही होईल. कारण काय माहितीये, हा युट्यूब चॅनल हा माझा पहिला गोष्ट म्हणजे मी कशासाठी केलाय मी तुला क्लिअर केलं, बरोबर आहे. अरे काय सांगता येत नाही, अक्षरशः मी बघितलंय की कुठे कोण नंतर क्लिक होईल आणि कसा पुढे जाईल. आपल्याला पहिला समाधान मिळते ते आपण करतोय, मी माझ्या समाधानासाठी करतोय हे मला क्लिअर आहे, बरोबर आहे. त्या व्यतिरिक्त मग जे प्रॉब्लेम्स मला फेस होत आहेत, नुसतं मी आज जातोय इकडे फिरतोय तिकडे फिरतोय, तो फिरताना पण मला काय गोष्टी मला अडचण, मी स्वतः आज ड्राईव्ह करतो, कधी कधी मी वाटतं ड्राईव्ह करताना मला असं वाटतं की आपण किती धोक्यामध्ये आपण स्वतःच्या जीव आणि आपल्या मुलांचा आणि फॅमिलीचा जीव घालवतो असं पण वाटतं. पण का, अरे रस्ते आपण टॅक्स भरतो ना, प्रत्येक जण टॅक्स भरतो, बरोबर आहे ना. मग त्याच्या बदल्यात काही गोष्टी आपल्याला मिळायला पाहिजेत ना, त्या मिळायलाच पाहिजे. मग तिकडे आपण का कॉम्प्रोमाइज करायचं, बरोबर ना. आज मी कामावर जातो पण मी पगार घेतो तर मी जर आज मी ठरवलं कामावर जाणार पण मी काम नाही करणार, कामावर जाणार, मग उदाहरणार्थ मी ऑफिसमध्ये जाणार पण बसणार, पगार देणार आहे मला, अजिबात नाही, काम करायला पाहिजे. तसंच आहे ना, आपण ज्यांना निवडून दिलंय त्या लोकांनी निवडून जाऊन खुर्च्या जाऊन नुसते अडवल्या आणि कामच केलं नाही, तर त्यांना सांगायला तर पाहिजे ना, तुम्हाला बसवलंय तर आम्हीच बसवलंय, काम पण करा. ते काय तेवढं सांगायचं धारिष्ट ठेवलं पाहिजे. म्हणून मी, आणि ऍक्च्युली असे बरेचसे आहेत, मी तसं बरेचसे भरपूर ते बोलतायत आणि आज बोलायला पाहिजे. आणि कसं माहिती, नाही बोललात ना तर समोरच्याला पण कधी कधी कळत नाही की तुमच्या अडचणी काय. तो पण म्हणतो मी बसतोय, मला त्याचा पगार मिळतोय, कशाला काम करू, बरोबर. माहिती पोहोचतच नाही. त्यांना सांगा बाबा तुम्ही नुसते बसायला नाही आलात, काम करायला पण आलाय, थोडं सांगायचं, आपण धारिष्ट दाखवलं पाहिजे. आम्हाला भरपूर अशा कमेंट्स येतात की हा व्हिडिओ नितीन गडकरी साहेबांसोबत गेला पाहिजे तिकडे, त्यांचं काम आहे बचवणं. आम्ही व्हिडिओ केला, आता काय सांगू बघ, आता हा मी घास तुला भरवतोय, चावायचं काम कोणाचं आहे, स्वतःच आहे. आता मी चावून तुला दिलं तर खाणारच करतो, गोष्टी आहेत. मला गमत वाटते तुमचे सबस्क्रायबर एवढे होत नाही, ते नाही होत आहे, तो संदेश बिचारा कोकण संस्कृतीवाला खरं सगळ्यात जुना आपला युट्यूबर आणि चांगले कंटेंट देणारा, आणि त्याचे 1 लाख जेव्हा सबस्क्रायबर झाले खरंच आनंद झाला. कारण पाठून येऊन बऱ्याच जणांचे पुढे गेले. पण ते कसं आहे, शेवटी लक फॅक्टर आहे. युट्यूब म्हणजे प्युअर लक फॅक्टर आहे. तुमचं क्वालिटी तर आहेच की नाही, पण लक फॅक्टर पण आहे. आणि लिटरली त्या माणसाला अक्षरशः किती हॅरॅस केलं असेल म्हणजे कमेंट्स मध्ये. मी तर खरंच सांगतो, कधी कधी वाटतं ना कमेंट सेक्शनच बंद करावं, पण कमेंट सेक्शन का नाही बंद करत माहितीये, कमेंट सेक्शन मध्ये आपल्याला कधी कधी विषय मिळत आहे, बरोबर, तुम्ही हे करा ते करा व्हिडिओ करा, मग आपल्याला पण वाटतं ना हा चला आपण हे एक्सप्लोर करूया, लोकांना काय पाहिजे म्हणून आपण कमेंट सेक्शन मी ठेवलंय. आता मला पण कधी कधी असं डोक्यात जातात ना काय प्रकार कमेंट, काय त्यांचा पण आहे कुठेतरी काहीतरी कोणाचा वरचा राग कुठेतरी काढायचा असतो, काढून देता नाही. प्लॅटफॉर्म आहे म्हणजे आता बघ, मी शिव्या घालू नाही शकत, सरळ तोंडावर कोणाच्या घालू नाही शकत, कोणाला काय नाही. तर बाबा ते म्हणतात ना इकडे कोणाला कळतंय काय, खोटा आयडी बनवा आणि टाका शिव्या घालायचं, मन त्यांचं मोकळं होत आहे ना, जाऊन ते त्यांचा मार्ग मोकळं करा, मन मोकळं करूया म्हणून करू दे. मी अक्षरशः कमेंट ना मग ते त्यांना पण मी लाईक देतो, त्यांना मी कधी रिएक्ट नाही करत. आणि हेच सांगतो ना तुम्हाला, मग असं पण मी म्हणालो तुम्ही फक्त प्रेम द्यायला शिका, बरोबर. तो पण कधीतरी कंटाळून तरी काय होईल, पण प्रेम आपल्यावर चांगली कमेंट करणार, बरोबर आहे. तर मित्रांनो, आपण आता प्रमोद दादाच्या चॅनल विषयी माहिती घेतली, त्याच्यानंतर प्रमोद दादा विषयी माहिती घेतली. तर आता प्रमोद दादा फ्युचर प्लॅनिंग काय, म्हणजे आता सध्या तरी ना प्रमोद दादांचे भरपूर व्हिडिओज कमी झालेत, कारण कामाचा पण लोड असणार. कारण भरपूर आपले जे कोकणातले युट्यूबर्स आहेत ना, काम वगैरे सांभाळून म्हणजे त्यांचं म्हणजे असं एक छंद म्हणून, आवड म्हणून हे सर्व करतायत, बरोबर. पण त्याच्यातून कधी कधी वेळ नाही मिळत, भरपूर बिझी असतात. तर आता फ्युचर मध्ये तुमचं काय प्लॅनिंग आहे, म्हणजे कन्सिस्टन्सी वगैरे किंवा कन्सिस्टन्सी आहे बघ. मी आतापर्यंत अगदी सुरुवात केली तरी आठवड्याला एक व्हिडिओ टाकायचो. त्याच्यानंतर मी लॉकडाऊन मध्ये काय झालं जरासं की इकडे जेव्हा लॉकडाऊन मध्ये मी अडकलो, मला 14 दिवसांचं क्वारंटाईन केलं, त्यावेळी मी एक अक्षम्य चुकी केली म्हणायला हरकत नाही ती, मी रोज एक व्हिडिओ केला. कारण मी त्याच्या सिरीजचं पण नाही ठेवलं, मी सध्या काय करतोय असं त्या सिरीजचं नाव ठेवलेलं. आणि घरात अक्षरशः मी काय म्हणते ना, गोट्या खेळलो असेल ते पण दाखवलं, अक्षरशः घर साफ करतोय तेही दाखवलं, खातोय काय करतोय काय ते सगळं दाखवत राहिलं. पण त्या लोकांना ना ती सिरीज साधारण आवडलेली. व्ह्यूज 2000, 1500 चांगले येत होते, अगदी 5,000, 6,000 पण त्या एका व्हिडिओजला व्ह्यूज आले.
पण त्याच्यानंतर काय झालं, चटक लागली अक्षरशः, लोकांना अपेक्षा करायला लागली रोज व्हिडिओ टाका. पण मग मी काय केलं, अक्षरशः मग नंतर मी एक आठवड्यातनं 2 व्हिडिओ टाकायला लागलो. ओके, 2 व्हिडिओ टाकताना खूप तारेवरची कसरत व्हायची. एकतर कसं व्यवसाय करा जो काही करतोय, त्याच्या व्यतिरिक्त मुलांच्या शाळा बघा. अक्षरशः आपण कसं आपली हे नाही रे, आपण काय हे कर रे ते कर सांगणारे माणसं नाही. आपल्याला आपण स्वतः मातीत उतरायचं आणि माती अंगाला लावायची, तो आपला पिंड आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट मी स्वतः करतो. इव्हन बागेपासून इकडे आल्यापासून मी तुला कधी घरात नाही मिळणार. सकाळी मी 7 वाजता किंवा 8 वाजता बागेत असतो, त्याच्यावर कधीच नाही. संध्याकाळी 5 वाजता मी घरी येतो, फक्त जेवायला एकदा मध्ये येतो. कारण काय केलंय तर ते सांभाळायला दृष्टिकोन आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमधनं म्हणशील तर आता पुढची वाटचाल जर म्हणशील तर आठवड्याला एकच व्हिडिओ मात्र नक्की आणि एकदम म्हणतात नित्यनेमाप्रमाणे तो थोडासा पाठी पुढे होतो कधी कधी. कारण कालचा शनिवारचा सकाळचा संध्याकाळी टाकला, कारण एवढा शेड्यूल बिझी होतं, व्हिडिओ रेडी होता, तो टाकायला इंटरनेट आणि इंटरनेट जिथे आहे तिथे मी पोहोचलो पाहिजे. तो रात्री आलो घरी आणि तो टाकला. म्हणजे देणार व्हिडिओ नक्कीच, काही ना काहीतरी म्हणजे कंटेंट असतंच आमच्याकडे, सतत आपण करत असतो काय नंतर. पण फ्युचरिस्टिक जर विचार करायला गेलास तर चॅनल ग्रो व्हावा, कोणाला नको, ग्रो झालाच पाहिजे. चांगले कंटेंट देण्याचा प्रयत्न करणार, तुम्हाला जे आवडेल ते देण्याचा प्रयत्न करणार. तुम्ही सांगा कमेंट मध्ये तुम्हाला काय पाहिजे, प्रयत्न करू जास्तीत जास्त ते देण्याचा. पण त्या व्यतिरिक्त आम्हाला फेमस करायचंय, आम्हाला जर करायचं म्हणजे तुला म्हणा आम्हाला सर्वस्वी सबस्क्रायबरच्या तुम्ही व्हिडिओ व्हायरल करा, आम्ही फेमस होऊ. आणि जर आम्ही फेमस झालो ऑटोमॅटिक आम्हाला हुरूप येईल. अजून म्हणा मग काय, आता आहेत की लोक आता ज्यांनी डेली करतायत, का करतायत, त्यांना जर तुम्ही 10,000 आणि 15,000 मध्ये जर आटपून ठेवला असतात ना, त्यांनी आज म्हणाल तर सगळं सोडून आज ते 24 तास करतायत युट्यूबिंग, नाही केली त्यांच्यावर आहे डिपेंड. सगळ्या सबस्क्रायबर्सचा खेळ आहे आणि युट्यूबचा. युट्यूब पण काय आहे रे, शेवटी तुम्ही सगळं घोडं म्हणतात ना, पाणी कुठे पिताय, लोक आपल्याला म्हणजे कसा रिस्पॉन्स देत आहेत. चांगल्या कंटेंटला कधी कधी कोण विचारच नाही. हे पण मी सांगतो, आता आपण देतोय असं नाही, मी म्हणतो किती चांगल्या युट्यूबवर आहेत, एवढं चांगलं कंटेंट देत आहेत, व्हिडिओ पूर्ण आपटलेले भयंकर. म्हणजे आमच्या पण सांगतो मी तुला आपला आपण मगाशी विषय काढलेला तो रिमॉर्स. साधा सोपा विषय हा रिमॉर्स म्हणजे सूरज खरातचे व्हिडिओ, त्याचं जे कंटेंट क्रिएशन होतं, म्हणजे त्याचे जे एडिटिंग, त्याचा विषय मांडण्याचा प्रकार आणि शूटिंग वगैरे, म्हणजे मी सांगतो माझ्या बघण्यामध्ये आता जेवढे मी व्हिडिओ बघतोय ना, जेवढे युट्यूबर्सचे बघतोय ना, त्याला शिवत पण नाहीत. बरोबर, शपथ सांगतो. त्याचं होतं म्हणजे मांडण्याची जी मांडणी होती ती पॉवरफुल म्हणजे तेवढे व्हिडिओज नाही, व्ह्यूज नाही मिळाले. आणि त्याच्यात पण काय माहितीये, कुठेतरी ना तो सूरज आहे ना, खरं सांगतो ना, जो ज्या नावाप्रमाणे तळपला पाहिजे होता तो तळपला नाही एकदम. म्हणजे एक जो बूस्ट मुवमेंट म्हणजे काय असतो ना, कॉन्फिडन्स लेवल. सांगतो तुला कसं आहे, सगळ्यात महत्वाचं खूप ना युट्यूब मध्ये धीर पाहिजे. बरोबर, धीर. एकदा जर तुम्ही क्लिक झाला तर, आणि स्वाभाविक आहे, मगाशी म्हणत तसं, एकदा जर तुला व्ह्यूज मिळायला लागले काय तू मग पाठी नाही बघत. आता पण मी सांगतो ना, अक्षरशः आम्ही किती टुकार व्हिडिओ टाकलेत, मला पण माहिती आहे, 1000 व्ह्यूज तर मिळत. माझ्यासाठी ते कंटेंट आहे, कोणाकोणाला मला माहिती. नंतर मग बनवल्यानंतर मी जेव्हा बघतो ना, कधी कधी एवढा फालतू व्हिडिओ मी काय टाकला असं मला पण वाटतं, खरंच सांगतो मी. मग त्याला मी लोकांना दोष देत नाही की, पण कधी कधी असं पण वाटतं एवढा चांगला व्हिडिओ टाकलाय पण लोकांना आवडलं, त्यावेळी पण वाईट पण वाटतं. आपली ना कॉन्फिडन्स लेवल पण थोडीशी लो होते, आणि नंतर ते पुढच्या व्हिडिओवर पण त्याचा ना भरपूर इफेक्ट होतो. अगदी अगदी. आणि नंतर तुला असं पण होतं की कधी कधी मला समोर कंटेंट असतं, करायची इच्छा होत नाही. बरोबर, सेम सगळ्या युट्यूबरचं हेच आहे रे, वेगळं काय युट्यूबरचा अनुभव सेम. प्रमोद दादा, मी काय म्हणतो की आधीचा प्रमोद दादा म्हणजे ज्यावेळी युट्यूब चॅनल चालू करायचं होतं आणि युट्यूब चॅनल चालू झाल्यानंतरचा काय लाईफ मध्ये असायचे. सेम, त्यावेळी पण मला 2 मुलं होती, एक बायको होती, आता पण 2 मुलं एक बायको. नाही असं तो झाला फिजिकली, असं मेंटली किंवा आपल्या नाही फरक पडला म्हणजे काय माहितीये, जर माणसात राहायला लागलो, चांगले कपडे घालायला लागलो. आधीचा प्रमोद म्हणशील तर अशी गंमत, एक किस्सा सांगतो मी. देवगडल्या बागेमध्ये मी ना काम करू होतो, आणि मला माहितीये ना तुझी पण बाग आहे, औषधाचे प्रमोशन करायला जसे एमडी येतात माहितीये ना, तसे येतात माहिती ना, आमची फवारणीची औषध आहेत, अमुक तमुक घ्यायला ती माणसं आली. तर तो मला म्हणतो मालकांना बोलवा ना. बोललो काय,
म्हणलं मालकाला बोलवलं जरा काम होतं. म्हणलं थांब बाबा मालकाला बोलवलं आणि गेलो. खरं सांगतो त्यावेळी अक्षरशः पॅन्ट पण फाटकी होती आणि बनियानवर होतो. गेलो, शर्ट घातला, फुल पॅन्ट चढवली आणि बोल माझ्याकडे बोलतो हो सॉरी हो तुम्हीच होता का? बोलतो हो मीच मालक आहे. पण ते काय तुला मालक पाहिजे मला मालक म्हणून म्हणजे सांगायचं काय. आता मात्र मी जरा त्यातलं त्यात चांगला राहायचा प्रयत्न करतो. कारण मला तर एक आहे ना आपलं राहणीमान पहिल्यापासूनच साधं होतं सिंपल. आणि आता पण तू आलास त्यावेळी पण बघितलं पूर्ण म्हणजे अगदी बागेत काम करत होते. म्हणजे इकडे झाडं काही बाजूला सगळी झाडं आहेत ना त्याच्यामध्ये पूर्ण काम चालू होतं. आंघोळ माझी संध्याकाळची असते शेतकऱ्यासारखी आहे. गावात मुंबईला 2 टाइम इकडे 1 टाइम संध्याकाळची. कारण आम्ही सगळं काम करतो जरा फ्रेश जरा संध्याकाळ वाटलं की जरा बरं वाटतं. आणि कसं आहे माहितीये संध्याकाळची का तर का सकाळी जर केली आंघोळ आणि बागेत जाऊन सगळं केलं परत मग संध्याकाळची पण आंघोळ करायला ते इकडे शक्य होत नाही. गावी शक्य होत. मुंबईला कसं तर कोरोनामुळे 2 टाइम आंघोळ करायला तिकडे पण एकच करायचं. आता कोरोनाची भीती म्हणून तो 2 टाइम करावी लागते. तर प्रमोद दादा तुम्ही आमच्या चॅनलला एवढी चांगली माहिती दिली, तुमच्याविषयी माहिती दिली, तुमच्या चॅनल विषयी, तर तुमचे खूप खूप आभार. मित्रांनो थँक्यू व्हेरी मच. म्हणजे काय तुम्ही कुठेतरी म्हणजे आज पहिला इंटरव्ह्यू आयुष्यात पहिला गोष्ट म्हणजे आणि तो पण आशिषने घेतला. आशिष युट्यूबर्सचे म्हणजे चांगल्या जे आपल्या टॉप लेवलचे आहेत त्यांचे घेतले त्याने. तर आम्हाला पण कुठेतरी म्हणाल तर बरं वाटतं की नाही कुठेतरी आपली पोचपावती मिळते की आपण काहीतरी केलंय कोणतरी इंटरव्ह्यू घेतोय. आणि म्हणजे तर आशिष खरोखर एक चांगला युट्यूबर म्हणजे चांगला माणूस. कारण मी त्याची फोनवर बऱ्याच वेळा बोलला झालं तसं. म्हणजे कसं जमिनीवर राहणारी माणसं आहेत जे आम्ही पण आहोत. आणि कसं आहे म्हणजे त्यामुळे आमचं कुठेतरी एक वेवलेत कारण तू आकाशात असेल तर आम्ही नाही तुझ्यापर्यंत ते पण तसं विषय नाही. जे म्हणजे एका माइंडसेटची माणसं असतात सर्व की एखाद्याने कोणी आपल्याला काय कशासाठी फोन केला की त्याला आपला काहीतरी उपयोग झाला पाहिजे हा एकमेव उद्देश असतो. फक्त आपल्यामुळे कोणाला त्रास वगैरे होता नाही. सेम याच माइंडसेटचे आम्ही तरी आहोत. सेम प्रमोद. आणि याचं कसं आहे माहितीये खरं तुझं एक मला एक गोष्ट खूप आवडते तुझी जे आहे ते तुझ्या इकडे बरोबर. हो का समोर हो बरोबर तेच पाहिजे. मग अशी माणसांपासून आपण लांब राहतो. 4 हातला काय आहे ते समोर. कारण त्याच्या समोरच्याला वाईट वाटतं थोडस पण ते कसं समोरच्या बोलल्यामुळे तो म्हणतो हा याने मला बोलला असं म्हणजे मागून तरी काय बोलत. आणि याच्या सांगू तुला जेव्हा असं बोलतोस ना मी कोणाला बोलल्यानंतर एक थोडा वेळ शांत राहायचं. त्यावेळी तुला वाटणार वाईट थोडं शांत राहिलास ना आणि 1-2 दिवसानंतर ते चिंतन करा मग तुला कळतं की तो बोल. मला पराग कुबलचा एक किस्सा थोडक्यात सांगतो. पराग कुबलला मी बोललो आपण बोलतो ना तर तुला भेटलो मी आचऱ्याला बरोबर आहे. परागला भेटलेलो आचऱ्याला भेटलं बोललो सगळं भेटलो मस्त व्हिडिओ केला वगैरे आचऱ्याचं करत होतो त्याने माझा व्हिडिओ केला. आणि नंतर परागला बोला आलास तर मुंबईला ये असा साष्टांग नमस्कार करतो बोलतो तुमची मुंबई तुम्हाला लाभो आम्हाला गरज नाही. खूप फील झालं त्यावेळी. बोललो हा माणूस असं काय बोलतोय. नंतर मी बोललो अरे यार नंतर ना की त्याला जे पाहिजे ते त्याला इकडे मिळते सुख मिळते. जे आता जग कोकण बघायला येतं कशासाठी 2 दिवसात 3 दिवसासाठी म्हणून येतं. त्याच्यात ते जेवढं मिळेल तेवढं डोळ्यात जिथे जिथे काय भेटेल त्या बॅगेमध्ये भरून नेता येईल ते नेतात. हातात त्याच्यात लोळतोय बरोबर आहे. त्याला गरज काय म्हणजे थोडक्यात काय इंद्राला सांगायचं का बाबा येऊन माझ्या भांडुपला वेळ दे. तो म्हणाले मी बाबा राहतोय जगाच्या सुखामध्ये. शेवटी तो इंद्र आहे थोडक्यात. तो विचार केला मी यार खरोखर तो बोलला तो चुकीचं नाही बोलला तो चांगल्यानेच बोलला. पण म्हणजे ह्या गोष्टी अशा असतात पटकून त्यावेळी आपल्याला लागतात का. मग त्यावेळी जर विचार केला तर शांत डोक्याने राहिला तुम्हाला कळतं की काय वाईट उद्देशाने बोललेलं नाहीये. अशा गोष्टी असतात. प्रत्येकाला कसे म्हणजे आहेत त्या गोष्टीमध्ये ना समाधानी राहायला पाहिजे या मताचा मी आहे. म्हणजे जे आपल्याकडे आहे आता समोरच्याकडे आहे ते आपल्याकडे नाही म्हणून आपण त्याच्या राईट नाही बनायचं. मगाशी म्हणजे ते मेंढ्यांसारखं ना मॅम्या करत सगळ्यांना पाणी करायला लागलास ना तर मग ते तुला म्हणजे एकदा तू त्या चक्रात अडकलास ना कधीच बाहेर नाही पडणार. म्हणूनच म्हणतो ना की सुख जर पाहिजे असेल ना म्हणजे छोटीशी अजून एक गोष्ट सांगतो की एक आहे ना माणूस आहे ना मी बऱ्याच जणांना सांगतोय आणि मी एका प्रवचनात ऐकलेली गोष्ट आहे. सुख शोधतो माणूस बरोबर ना सुखाच्या शोधात आहेत ना सगळे. सुख कुठे मिळतं ते सांगतो तुला पटकन एक गोष्ट सांगतो. एकदा एक माणूस आहे ना रात्रीची वेळ आहे एक माणूस एका दिव्याखाली म्हणजे दिव्याचा खांब असतो ना लाईटचा त्याच्या खाली शोधत असतो काय
शोधतोय तेवढ्यात एक माणूस जेवण झालेला शतपावली करायला जात असतो, तो त्याला बघतो, शोधतोय काहीतरी, आणि तो बाबा शतपावली करून करून मस्तपैकी अर्धा तासाने येतो, तर बघतो तरी पण हा शोधतोय. तो मगाचपासून काहीतरी शोधतो, काहीतरी महत्वाचं हरवलंय म्हणून त्याला विचारतो की एवढं राजा काय झालं, काय एवढं हरवलंय, शोधतोयस काय? अरे मग माझी सोन्याची अंगठी रे, 10 ग्रॅमची अंगठी होती, माझ्या बायकोने घातलेली मला लग्नात, ती हरवली. 10 ग्रॅमची अंगठी शोधूया. तू शोधतो सगळं शोधून काढतात, पिंजून काढतात, अर्धा तास घामाघूम दोघे, मिळत नाही. सगळं तर बघितले, ते दुसरं काय लपण्यासारखं काय अशी झाडी झुडकं पण नाही. तो बोलतो अंगठी पडली ना, अंगठी पडली काय? खरंच पडली हो, 10 ग्रॅमची अंगठी. अरे पडली मग मिळत का नाही? नक्की इकडेच पडली ना? बोलतो नाही, पडली तिकडे हो, तिकडे अंधारात. पण शोधू कशी? इकडे उजेडात शोधतो, इकडे शोधायला तरी काय, तिकडे अंधारात कशी शोधणार? म्हणजे काय, थोडक्यात सुख कुठे आहे? दुसरीकडे. शोधतोय कुठे? तिसरीकडे. समजलं ना? म्हणजे सुख तुमच्या आजूबाजूलाच आहे. तुम्ही त्याला म्हणतात ना, दुःखात परिवर्तित करू नका. आजूबाजूचं आहे ना, तिकडे जर असं व्यवस्थित डोळे उघडून बघा आणि एन्जॉय करा, मिळणार आहे तुम्हाला. नक्कीच. मंडळी, सुवर्ण कोकणचा व्हिडिओ भरपूर मोठा झालाय, तुम्ही नक्की बघा. आणि त्याचबरोबर कसा काय मजेत ना आणि सुवर्ण कोकण ही दोन्ही युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच.